नमस्कार, सुजातास किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण स्टफ इडली ही रेसिपी बनवणार आहोत। तर त्यासाठी मी मिरच्या घेतलेल्या आहे, थोडीशी अद्रक घेतलेली आहे आणि लसूण घेतलेला आहे। आता आपण हे तिन्ही वाटून घ्यायचे आहे मिक्सर मधून। तर मी वाटून घेते। मिरच्या, थोडीशी अद्रक आणि लसूण। ही रेसिपी एकदम छान अशी बनते, खाण्यासाठी एकदम टेस्टी अशी आहे। पॅन ठेवून घेतलेला आहे, आपला पॅन गरम झालेला आहे। तर 2 चम्मच मी तेल घालते। तेल आपलं थोडंसं गरम होऊ द्यायचंय। मोहरी टाकायची, अर्धा चम्मच। मोहरी तडतडल्याशिवाय दुसऱ्या वस्तू टाकायच्या नाहीत आपल्याला, नाहीतर आपल्या मोहरी कडू लागते। आता मोहरी तडतडायला लागलेली आहे। आता कढीपत्ते घेतलेले आहेत मी बारीक करून। दोन कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून। आपण जेव्हा कांदे घालतो त्यावेळेसच आपल्याला मीठ टाकायचे आहे, म्हणजे आपले कांदे पटकन होऊन जातात। आपले कांदे व्यवस्थित झालेले आहेत गोल्डन। आता आपण जी पेस्ट बनवून घेतली आहे अद्रक, लसूण आणि मिरचीची, ती टाकायची आहे। तुम्ही अशा प्रकारे एकदा इडली बनवली तर तुमचे मुले खूप आवडीने ही इडली खातील। खाण्यासाठी एकदम छान अशी लागते ही। लहान मुलांसाठी जर बनवायची असेल तर ह्यात मिरची तुम्ही नाही घातली तरी चालेल। आपल्याला बाकीचे मसाले टाकून घ्यायचे। हळद, गॅस कमी करायचा हळद टाकताना। मीठ, त्याला व्यवस्थित हलवून घेऊ। मी मटर घेतलेले आहेत, थोडेसे वाफवून घेतलेले आहेत। कोथिंबीर टाकलेली आहे थोडीशी। आता आपण मटर वाफवून घेतलेले असल्यामुळे आपण जास्त काही त्याला हे करायचं नाही। आता मी हे अर्धा किलो बटाटे घेतलेले आहे, शिजवून बारीक करून घेतलेले आहे, ते टाकायचे आहे। जे स्टफिंग आहे ती तयार झालेली आहे। आपण गॅस बंद करून घेऊया आणि आता आपण हे मिश्रण असं थंड करून घेऊया।
आता आपण हे अशा प्रकारे बॉल्स बनवून घेतलेले आहेत छोटे छोटे. आपण असं हाताला तेल लावायचं थोडंसं आणि अशा टिक्क्या बनवून घ्यायच्या छोट्या छोट्या एकदम, जसे की आपल्या इडलीमध्ये बसून जातील अशा प्रकारे. अशा प्रकारे मी सर्व बनवून घेतलेले आहेत. हे बॅटर मी बनवून घेतलेलं आहे. तुम्हाला जर असंच बॅटर पाहिजे असेल तर मी मैसूर डोशाच्या व्हिडिओमध्ये कसं बॅटर बनवायचं आहे ते टाकलेलं आहे, तरी तुम्ही तो व्हिडिओ बघून बॅटर बनवून घ्या. मीठ घेतलेलं आहे मी स्वादानुसार. मीठ आपल्याला जास्त हलवायचं नाही आहे, थोडंसं फक्त हलवायचं आहे, म्हणजे त्याच्यामधली सगळी हवा निघून जाते आणि आपली इडली व्यवस्थित नाही बनत. चिमूटभर मी फक्त सोडा घेतलेला आहे, तो टाकायचा आहे. आणि तोही व्यवस्थित असा मिक्स करायचा आहे थोडासा, म्हणजे आपली इडली एकदम सॉफ्ट अशी होईल. तर आता आपण इडली बनवून घेऊया. आता आपल्याला 1 चम्मच घ्यायचा आहे भरून, छोटासा स्पून आहे तो टाकायचा आहे. असा जास्त टाकायचं नाही. आणि जी आपण टिक्की बनवून घेतलेली आहे ती अशी ठेवायची आहे त्याच्यावर, आणि असं थोडंसं असं प्रेस करायचं आहे. वरून थोडंसं बॅटर टाकायचं आहे. चम्मचच्या साहाय्याने त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. माझं बॅटर थोडं जास्त पडलेलं आहे, थोडं कमीच टाकायचं आहे. मी सगळ्या भांड्यांना तेल लावून घेतलेलं आहे. थोडंसं कमीच टाकायचं, नाही तर आपलं इडलीचं बॅटर सगळं बाहेर निघेल. पहिला आपण पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवर 15 मिनिटासाठी ही इडली वाफवून घ्यायची आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकनही दाबा, म्हणजे जेव्हा पण मी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुमच्याकडे सर्वात पहिले नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.